है अरुण जी. नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहोत ब्रह्मगिरी पर्वत आम्ही आणि हा आहे भामरागडचा कोल्हा. आणि हा आहे बिबट्या, तो पण नाजूक आहे हिंगोलीचा. चला जाऊ. चला अभि वरती जाऊया. हा चला चला चला. या ठिकाणी खूप सारे माकड आहेत. त्यापैकी मी भामरागडचा माकडा त्यापैकी एक माकड माझ्या मागे येत आहे. पहा, वाटतं की नाही हाच एकमेव माकड. चलो. या ठिकाणी एक मंदिर आहे. ते मंदिर तर राहणार भाऊ, ब्रह्मगिरी आहे. हा बा हिव पहा. फिलहाल के लिए इतना ही. सर्वात हम भी वरती उदास है. आलो. 8000 किलोमीटर चढून वरती. 8000 किलोमीटर हे थोडं जास्त नाही झालं. 3 किलोमीटर आहे. मी 8000 सांगितलं. हे आमचा नाशिकचा माउंट एव्हरेस्ट आहे. आणि हा तिथला बनवते मी एक फालतू माणूस. तरी पाहू शकता बघा व्ह्यू पहा. तुम्ही कधी आले नसाल इकडे तर मी तर सजेस्ट करेन की तुम्ही या, नक्की या. नक्की या आणि इकडल्या बंदरांना भेटून जा. पहा, द्या मी करतो. 8000 किलोमीटरवर पण एक हे आहे दुकान आहे कशाच्या तरी. इथे प्रसाद वगैरे काहीतरी देवीचा ठिकाण असेल. काकू सरळ जायचं आहे का? मंदिर समोर आहे. या पर्वताबद्दल काय म्हणाल काका तुम्ही? जे पर्वत आहे ब्रह्मगिरी, याच्याबद्दल काय सांगाल थोडं तुम्ही? माहिती सांगा ना. नाही ना, वरती पुजारी सांगते ना. आता तुम्ही सांगा ना, आम्हाला तुमच्याकडून ऐकायचं आहे. हम्म. काय उगम आहे गोदावरीचा, हा अजून शंकराने जटा त्याचा आपलेला उगम इथंच होतो का पर्वतामध्ये? हो. कुठे होतो? वरती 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 का? ब्रह्मगिरी मंदिर आहे. ते वरती तिकडे ना? तू आहे का मंदिर? नाही नाही, खाली उतरायचं. कुठे खाली? कुठे विहीर डोंगराच्या खाली. खाली का? ब्रह्मगिरी मंदिर आहे. तिथे वरती ना? नाही नाही, खाली उतरायचं. आणि तुम्ही खालतं कसं जाता? इथून जाता. हो. माकडं कसं करता? माकडं नाही काय तरी. ओळखतात वाटतं. हां, ओळख झाली असेल. आता इतके वर्ष. ठीक आहे काकू, धन्यवाद. हम्म. चला. आता सांडत होतो या ठिकाणी. गोदावरीचा उगम नाही का मित्रांनो, इकडेच होते. गोदावरीला दक्षिण गंगा असे म्हणतात. इथं आल्यावर आम्हाला हे कळालं आहे. तसं आम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतो कधीमधी. कधी मधीच करतो. हे पहा, हा हा. फिरल्याने नाही का आपला अनुभव समृद्ध होत असतो. आणि एक प्रकारे हा एक मेडिटेटिव्ह प्रकार आहे. हाय करो वीडियो में. हाय. हाय. हर हर महादेव. थँक्यू. अरुण भाई. कहाँ जाना है भैया? अभी अभी उधर जाना आप गए क्या? नहीं है, उन्हें बोला. हाँ. हाँ, ऐसा adjust करना था. आदमी रहता है. ओ बंदा है हमारा ये वाले. हाँ. ओ बंदर महाराज, हाँ. एक गुलाटी मार के दिखाओ. एक गुलाटी मार के दिखाओ. हाँ, नहीं आता मेरे को. मैं यहाँ का बंदर नहीं हूँ.
यहाँ का बंदर थोड़ा अलग है अरे दिखाओ यार मी मारतो काय गुलाटी एकदा काय व्ह्यू आहे एक गुलाटी देखा बघा कसं व्ह्यू आहे मस्त पैकी भैया कहीं बटन है क्या अच्छा इसको कनेक्ट करूँ क्या थोड़ी देर के लिए अरे ज्यादा लोग हैं ऊपर